जेवणच गेलो 100% घेऊन गेलो का मित्र यांच्याकडून या सर्व मान्यवरांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना हिंदवी स्वराज्य असंख्य मानवी मनोरे करण्यासाठी सज्ज झाला आहे. 1 2 3 चौकट याकडे गेलेला आहे. ही सर्व भूमिका जवळ जाऊन हात उंचावून आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. बरोबर आपण सुद्धा पुढे होऊन त्यांना सहकार्य करायचं आहे. फार सुंदर 1 2 3 4 5 आतमध्ये जाऊन बसलोय. सावकाश फारच सुंदर 1 2 3 4 सुंदर असा 5 वादन 6